वेलकम टू मालवणी तडका। आज आपण फ्लॉवर बटाटा रस्सा भाजीची रेसिपी पाहणार आहोत। आपण इथे कढई तापत ठेवलेली आहे। कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत। तीन टीस्पून साधारण तेल घातलेले आहे। मोहरी घालून घेणार आहोत हाफ टीस्पून। मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे। छोटा एक कांदा घेतलेला आहे। कांदा आपण चांगला लाल रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ताही वापरू शकता फोडणीसाठी। इथे आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे। त्यानंतर हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे भाजलेलं। आता आपण पाव टीस्पून हळद घालून घेणार आहोत। त्याचबरोबर हा मालवणी मसाला आहे। साधारण 1 टीस्पून भरून घेते। तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। त्यामध्येच हे मी मिरचीचं आलं लसूण मिरची पेस्ट आहे घालून घेणार आहे। फ्लॉवरमध्ये कीटकनाशक खूप जास्त प्रमाणात वापरली जातात। त्यासाठी मी हे फ्लॉवर जे आहेत ते तुकडे करून साधारण कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवले होते। आता आपण तो फ्लॉवर घालून घेऊ। फ्लॉवर चांगला परतून घ्यायचे। फ्लॉवर साधारण 1 ते 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा ॲड करणार आहोत। फ्लॉवर गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला तर त्याचा उग्र वास असतो तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो। बटाटा सुद्धा आपण परतून घेऊ। यामध्ये आपण साधारण अर्धा पेला पाणी ॲड करून घेणार आहोत। त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। साधारण 1 ते 2 मिनिटं झाली त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत। यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत। 4 ते 5 मिनिटं फ्लॉवर बटाटा आपण चांगला शिजू दिला आहे। आता यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहोत। आपल्याला हवं तसं आपण जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण ते ॲड करू शकतो। साधारण इथे मी 3 टीस्पून कांदा खोबऱ्याचं वाटण वापरणार आहे। वाटण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत।
परत आपण 2-3 मिनटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. साधारण 7 ते 8 मिनटं आपण गॅस बारीक करून भाजी चांगली शिजू दिली. आपली भाजी तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.